काय पण हे पाटा कपार घालायचा माझ्या ये. पण त्याचा दोंडा कुठे आहे? कोण इलो? केसावर भांडी. केसावर भांडी म्हणजे केस आपले उगवताव ते केस ना असतात येतात ते. हा ते काय ते करायचे? केस त्या भांड्या आल्यांका द्यायचे एवढे एवढे. मग तो टोप देणार. मस्त मग रात्री जाऊन कोणाचे केस कापून आणायचे. होय होय तू माझ्या कापशी केस हो चारच हो. दुसऱ्या दिवशी भांडीवाल्याला द्यायचे भांडावाल्याला. तकडू कसं झालं? जुनी चिंच ना समजा पाय मुरगळलो सुजिली तर मसालो झेज राहायचो पप्पाने आमच्या सांगितलं. तर तू वैजाचं पण काम करतो? मग ह्याच्या काकाचं पाय बरं केलं. हा मग वाळावरसून उडी मारल्याने ते वाळावर पायाचे ह्याच्यावरसून वाळावरसून उडी मारलेल्यानी आणि मग ह्या 2 दिवसच औषध लावलंय आणि पाय बरोबर झालो. पाय बरं झालो. डेंजरस तुझी ऍडव्हर्टाइजमेंटच करू होई. काय गोदा? जाडा मीठ. जाड मीठ. माझ्या तोंडात पाणीच सुटलं आता. मी कशा करतोय धर बाबा कर ये ये. आता ठेचून ठेचून याचो काय जीव काढणार. हा असंच करूच असता. आणि पुढे गोळो बनवणार मस्त आहे. आनंद बघा चिंच खाण्याचो. त्याला पहिल्यांदा काय माहिती नव्हता हिची सुकी फोडा आंब्याची. आणि खाई नाही गेल्या वर्षी जागोत आणि नाही गेल्या वर्षी पासून सुरुवात केली हळूहळू. म्हणजे बाकीची पोरगी खातात म्हणायचं त्या का माहिती नाही असं असं करे. एकदा चोरून खाल्लेलं नाना तिथे मुंबईला जुन्या वाड्यावर माहिती आपण. मग ताच तर बोलतय मग मुंबई माडे होता तर मुरला जरासं खाऊन बघ चिमटीभर. बघ खाऊन बघ. जास्त झाले. वावच्या पलीकडे लागतात. लय भारी. हिला ऐकून तर मी टेस्ट साठी देऊ शकतो. टेस्ट साठी काय ग प्रेक्षकांका दाखवू गया काय करू गेलं असता म्हणून कॅमेरा काढूचा लागता बाबा. काय पण हे पाटा कपार घालायचा माझ्या ये. पण त्याचा दोंडा कुठे आहे? वरवंटा कुठे आहे? हात होतोय. हा मग आता मालवणी रायत्यावर तू पाट्यावर वरंट्यावर वाटून दाखव ना. पाटा कपाळावर घेणार की घालणार काय बोलते? कपाळावर घेणार माझ्या. माका वाटलं वाटणारच पाट्यावर. त्याच्यासाठी एवढं पाट्यावर वाटी जमता तर बघ वाटा. हा पाट्यावर वाटत माका काय नाही काय खाऊकच जमता आयता मिळता तर खाते. मग आता ह्याला परत ह्या करूचा लागत ना टाके घालूचे लागतात ते वाटल्या जाणार त्याच्यावर. बरं माझ्याकडे अश्मयुगीन काळातलं अश्मयुगीन काळातला आमच्यात ह्याच्या काळातला आहे तो पूर्वजांच्या काळातला आहे. वाटत नाही पूर्वजांच्या काळातलो असा पण तुटुलो चल जाऊचा ना. माझ्याकडे तेवढं टाइम नाही माका दुसरी कामं असतात. अख्ख्या जगात काम करणारा माणूस तूच. म्हणून कॅम आणून मी तू म्हणूनच बोलले. चला मित्रांनो आता तुम्ही बघताच म्हणजे लवकरच तुमका पाट्यावर वाटताना गाव असता मालवणी रायत्यावर. त्यांना हे दे वचन दे वचन. असलं वचन जमलाचं आता सांगशील होय वाटतं नंतर वचन मिक्सरच बरो आपलं. कशा इतक्या माका तू ह्या समजा नको काय समजा नको ह्या म्हणजे कमी समजा नको. आपण प्रयत्न केला तर सगळा जमतो. प्रयत्नच करू खरं. कोण राहिलो कोण इलो केसावर भांडी तर मित्रांनो केस देऊन भांडी देत अशी आहे तर बिलकुल तुम्ही भांडा झाला तरी एक वेळ एकाच टोपात सगळे जुन्नूस बनवून घाला तरी केसावर भांडी म्हणजे केस आपले उगवताव ते केस ना असतात येतात ते. ते काय करायचे? केस त्या भांड्या आल्यांका द्यायचे एवढे एवढे. मग तो टोप देणार. तो टोप भाई हे डेंजर काम आहे. कधीच आपले केस द्यायचे नाही. तो नको ता पुढचा विषय झालो पण केसांवर भांडी मिळतात ही मला पहिली खबर मिळाली आहे. म्हणजे तुला माहितीच नाही. अच्छा मी नाही मुंबईत कधी ऐकलं केसांवर भांडी.
मस्त आहे मग. रात्री जाऊन कोणाचे तरी केस कापून आणायचे. होय होय तू माझ्या कापशी केस हो चारच हो. दुसऱ्या दिवशी भांडीवाल्याला द्यायचे भांडवाल्याला. तकडू कसं झालं त्यांका आयडिया आहे का हे केस कापणारे माका केस कापतात ते माका वाटतं नेऊनच देत असतले त्यांका. हा कधीच देवचे नसतात आपले केस कोणा. असं पण हा. मग हय ते केस आता हय ते कोण समजा एखाद्याचे आई वडील वारले तर केस झाडाच्या मुळात हेका टाकतं ते देत नाहीत केस. काय रे ते मग तर झाड त्या हेका द्यायचा. हा चिचेचा आंबाट मागा जेजुरीचा म्हणून तया चालला. कशात का आंबाट? चिचे करलणार हम्म. मीठ घालून झेजरणार आणि गोळे बनवणार त्याचे. हा पहिले असे आमका मुंबई यायचे आता बंद झाले येऊचे ते. असे यायचे गोळे मी करतोय. चिंचेचे. आणि झाडा मीठ आणलं चिंच खैसून आणलं? हे नाही आम्ही तकडे ह्याच्यात गेलो होते त्रिंबका त्यांचे पाडून दिल्यानी त्यांनी. मग किती आणलंस? हा एवढे सोललेली आहे की सोलोची बाकी आहे? दाखवत हायला ह्या मस्तच आ. मित्रांनो तो आम्ही असे चिंचेचे आंबाट आम्ही या असा बराच खाल्लेला. वर माळ्यावर काहीतरी लपून ठेवलेला असायचा. त्या डबं उघडायचो आणि खायचा. एकदा चोरून खाल्लेलं नानाची तिथे मुंबईला जुन्या वाड्यावर माहिती आहे आपण. मग ताक तर बोलतंय मग मुंबई माडे होता तर मरणच. आता कोण देत नाही हे चिंचेचे नाना आंबाट. दुसऱ्या दिवशी विचारतात काय सगळी जागी होता व पावडर विडर तोंडाक लावून ठेवलेली ती. मी तर मग मरणातच खाल्लंय. आत्ता मग का आठवण इली. वा चिंच बघितलं की भारीच एकदम. सोडून ठेवलेली कुछ कुछ होता है. काय रे म्हणतो कुछ कुछ होत आहे. मग आता ही बऱ्याच दिवसांनी चिंच असं बघतोय मी. थांब खाते आता. ह्या बनवूया जरा चांगली की. हे धर हे बोटूक चांगलं आहे. बोटूक मस्त लागतं खरं म्हणजे तर. हे पण धर. नको बस झाली एवढी. आणि ती काळी कशी काय? ती मी ठेवलेली म्हणजे ती गेल्या वर्षी ठेवलेली. ही काळी गेल्या वर्षीची आहे. तिचा आता मी म्हणजे हीच ती काळी झाली ठेवून असा? हीच ठेवून काळी अच्छा अच्छा. मग का वाटलं वेगळ्या प्रकारची काय. ती काढली आणखी तशीच ठेवली. जुनी चिंच ना समजा पाय मुरगळलो सुजिली तर मसालो झेजरायचो पप्पाने आमच्या सांगण्याने. आणि झेजरायचं पाट्यावर आणि त्या बांधायचा आता औषध म्हणून. तुला लक्षात आमच्या तोंडात पाणी सुटलं नको आता. वाव बेस्ट. थांब तुला देते इथे ठेवलेली ही घे. वाव नंदनची मजा जा. नाही तू खायत नाही. मी नसताना खाता तू. आता माझ्या पुढ्यात असताना खायत नाही तू. ठेवतो एकच घेतलं ही घी मजा आली हा. मन तृप्त झालं. काय म्हणतोस? मी कधी चिंच बिंच खात नाही. आता आयत्यावर दिसली म्हणून खाल्लंय. मग आता आंबाट केल्यावर बघ स्वादिष्ट. तकडून खाऊन यावं जाऊ. माका चिरचिरी भरतात मी खात असते. आम्ही खात असते तुका शिरशिरी म्हणजे कंट्रोल होत नाही आता. खाऊ काय खा एक तूप पण माका नको तू का. बघ तुका भाळातलं आंबा माहिती आहे ते तर ती आता हल्लीची गोष्ट आहे. पिंकेच्या लग्नातली गोष्ट आहे ती. ती नाही पिंकेच्या लग्नाच्या आधीची गोष्ट. अशी आग्रात जायत होता तेव्हा पडलेलो व्हायचो आंबो मोठं होतो. थंयच आपण बसन खाल्लेला होता. बाबलो तर एकदमच लहान होतो ना. पिंकेचं लगीन नाही झालेलं तेव्हा. ए कमी खा समजलं. माका नव्हता लागत डॉक्टरकडे. बाबा नाही तुझे नेणार. मगाशी बोललो मी खाईत नाही. हो तो खाईत ना. आमटा बिमटा खाता भरपूर. चला मित्रांनो बस झाला. आता आपण चिंचेची पुढची प्रोसिजर काय ती बघूया. ओके. तर मित्रांनो अशा प्रकारे मगाशी आपली जी चिंच होती ती मस्तपैकी त्यातल्या बिया वेगळ्या करून झालेल्या आहेत. आणि आता पुढच्या प्रोसिजरकडे पूनमताई जाते आहे. प्रोसिजर 2. ही 2 होती ना. ही 2 ती 1. ती 1 होती. हां आणि 3 येणार आता 3 येणार ना. 4 खायची खाऊची 4 खाऊची 4 खाऊची असा. हा हे काढून टाकायचं. ह्याच्यामुळे चिंचटी म्हणजे टिकता. किती वर्ष ठेवतो 10-20 वर्ष किती. ऐसा क्या. हां माहीत आहे. आमच्याकडे जुनेच होते गोळे.
मस्त लागायचे. आता कोणाकडे वेळ नसता वाटतं या चिंचेच्या भानगडीत पडत. कोण पण पडत. विकतात गोळे किती महाग बाबा. हम्म. गोळे लय महाग होत. नंदन नंदन रे बघ बघ तू बालका बघ. तू बसलास तूच बसशील. काय तुझं बालक काय करता? बालक मांजराचा जीव काढता तकडे. अरे नको त्या एवढोस जीव आतेचो. बरा बाई चावत नाही तवेच बरा. काय गुदा? जाडा मीठ. जाडं मीठ. माझ्या तोंडात पाणी सुटलं आता. मी कशा करतोय धर बाबा कर ये. ये. मीठ खाऊ नको ए बाबा. मीठ खाऊ नको. मीठ पण खाता? सगळा खायची वितळ वितळ. मांजराच्या पुढचं ह्याचं काम हा. हा. काय मीठ? बाबा एका मीठ जास्तीत जास्त घालशी ना तसं हे होतं. काय होतं माहिती हा? काय ह्या नाही नाही म्हणजे आज चांगला होता व्यवस्थित. तर चिचारे असायचे ना पहिली काय करायचे आम्ही भाजायचे. शाळेत सगळे चिचे आणून जायचे त्या भाजायचे करलून झाला की. आणि नंतर ते साला काढून टाकायची त्यांची. आणि नंतर ते पाणी यात ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी खायचे. असं आता ठेचून ठेचून याचं काय जीव काढणार. हा असंच करूचं असता. आणि पुढे गोळो बनवणार मस्त पैकी. हां म्हणजे तर मीठ मुराक व्हाया बुतूर. मग आता ह्या तू ठेवणार की इकणार? शे इकूसाठी नाही. प्रश्न आपलो नको नको परत इकूसाठी कोणी नको. कमेंट केल्यानंतर म्हणून तुका आधी प्रश्न विचारलं बरोबर. नाही माका येतात पूनमकडे हे आहे का ते आहे का म्हणून आपलं सांग. आणखी सांगण ठेवते का घोटिये माती लावून कोणा हवे असले ते पण आम्ही विकता. हां आता काय करतात पण माती घ्यायची की गोटी घ्यायची? थांब ना जरा वाईस व्यवस्थित बस ना. बसवा होईत नाही हा. माती लावून ठेवले ना मग ते नंतर पावसात गावतात त्यांका. ऋषी पंचमीकनी कधी अळू करूचा असला तर एवढे घोटिये खातात लोक. मग आवडीने खातात लोक. भाजून खातात तर पावसात. मित्रांनो घोटिये म्हणजे फणसाच्या गोट्या आठळ्या. गोट्या आठळ्या आठळ्या. असं सांग मराठीत पण त्यांना सांगाच कळा. तुम्ही फक्त मालवणीत सांगतात लोकांच्या डोक्यावरनं जातात काय काय. कारण की आपले प्रेक्षक फक्त आपल्या पट्ट्यातले नाहीत आपल्यापेक्षा जास्त ते तकडचे आहेत. कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर नाशिक पुणे नंतर नारायणगाव. नारायणगाव होईल रे. तकडे पुण्याच्या साईड काहीतरी. आमका फक्त एकच माहिती आहे नारिंगरा भूतवाडी कुणकेसकरांच्या घरात. कुणकेसकरांचं घर तर प्रदीप गाडी यांचं घर. एवढंच माहिती आहे. पण आपले प्रेक्षक तकडचं लांब लांब सुनत देशाबाहेरचे पण पण ते कोकणातलेच असतील. देशाबाहेर केले असते पण आपल्या राज्यातले नंदुरबार तकड बिकडे त्या साईडचे पण तुका ना. नंदुरबार खयला आता कसं तुका सांगणार खईला महाराष्ट्रातील म्हणजे साधारण त्याच्या जवळचं गाव खयचो आपल्या जवळ. आपल्या जवळचं कायच नाही त्याचा संबंधच नाही. हां जाम लांबचा आता. त्यामुळे ते म्हणून तुमका सांगतं की मराठीत पण सांगत राहा शब्द काय काय लोकांच्या डोक्यात येत नाही. तर प्रेक्षकांनो तुमच्याकडे कशी चिंचेची साठवण करतात ती पण आमका सांगा. ही आमच्याकडची पद्धत झाली जुनी. हां आमका जी माहिती आहे ती तुमका दाखवली. तुमच्याकडे जी माहिती वाहिना तो कुठला असता. हां पण वाहिन्यात कोण नाही पाट्यावर तसा जेजुरीचा असता. पहिली लोक आता काय करीत मी अशीच करीत. आमच्या काकी मी करून बघलेले काकीने. कुठूचं काम तुका देऊ कच वया चांगला करतस. कोणा कुठूचा मी तुला दाखवते नंतर तू आवडीने आणखी खाशील त्याचं दाखवते तुला. बाबा एवढा मीठ कोण खाय तुका काय गो? एवढा मीठ नाही घालूचा. चिमटीवर खाऊन बघ आणि मग त्याच्यात सांग. नंदन थांबिले या. थांब थांब थांब. टेस्टिंग नाही थंय तू काय करतोस तो मी तुका सांगतोय. टेस्टिंग असेच गोळी यायचे ते आमच्याकडे होते ते कोकमाच्या भरणीत असायचे. तर खा आणि बाईंकडे तूच जा स्वतः. कसं आहे रे मस्त छानच. छान छान उद्योग येतात तुला घरात बसून बसून.
घरात बसून नसतंय मी सकाळपासून एक काम करून येलंय भाकरी बांधलंय ना नेहरी म्हणजे ह्यांका डबो दिलाय आणि मग या केलंय. अशा प्रकारे हा गोळा तयार झालेला आहे. आता दुसरं गोळ तो करणार. वाव. दाखूसाठी करतोय तो. हम्म. काय काय ना असे म्हणजे बघतात मी त्यांना जरा आनंद वाटता. आमका खाऊन आनंद वाटता आहे. जो बघा बोटा चोपता बघ. हात धू मांजराच्या हात धुतलं. खरा बोलतो ना. माका खरा बोललेलंच आवडतं. जितको खरा बोलशी तितके चांगला. आनंद बघा चिंच खाण्याचा. त्याला पहिल्यांदा काय माहिती नव्हता हिची सुकी फोडा आंब्याची आणि खाई नाही गेल्या वर्षी जागत आणि नाही गेल्या वर्षी पासून सुरुवात केली हळूहळू म्हणजे बाकीची पोरगी खातात म्हणायचं त्या का माहिती नाही असं असं करे. ही नवीन चिंच एवढंच आणलं एवढीच आणलं ती काय हा कमी आपण ती थोडीशी दाखवू पुरती आणलंय. खय चिंचेचं झाड असत तर चल आपण काढूया. आता झालं आराच्या पारा नाही कधी पण नाही तुझ्या वेळेनुसार नाही मग तुझ्या वेळेनुसार माझ्या वेळेनुसार. ओके ओके. अजून हा ती बकरलूची मी दाखवूसाठी ह्या कसं काय प्रोसिजर असतात ती स्टेप बाय स्टेप. चौथी स्टेप खाऊची पण माझ्याकडून औषधात नेतात नाही तर सगळं महाराष्ट्राचे अख्ख्या महाराष्ट्र आहे. औषधाक ना काय ते तुका माहिती सांगले औषध त्याच्यावर तुका संपर्क साधायचो. कोणाचा पाय मुरगाटलो असा सुजिली असला पाया बी आता तर तू वैजाचं पण काम करतं. मग ह्याच्या काकाचं पाय बरं केलं. हा मग वाळावरसून उडी मारल्याने ते पाय असे ह्याच्यावरसून वाळावरसून उडी मारलेल्यानी. भारीचा मग तुझो काका खैसून खैसून उडी मारता. भावई दिवशी भारीचा भावईच्या आदल्या दिवशी आणि मग ह्या 2 दिवसच औषध लावलंय आणि पाय बरोबर झालो. पाय बरं झालो. डेंजरस तुझी ऍडव्हर्टाइजमेंटच करू होई. मग खरोखर सांगते मग पप्पानी सांगितले नाही होता वयच बन म्हणून पण तू नाही झालंस ना. मग ह्या औषध लावलं असा माका वाटलं वयच बन म्हणून सांगितलेलं. फादर आहेत ना वैद्य पप्पानी आमच्या सांगलेलं तसंच करायचं. आता हे आंबट खाऊन बघ. आता नको बाय हवं बघ बघूया टेस्टिंग आहे बघ. मी चिमटीभर खाऊन जास्त एक कण भर आता माझं पूर्ण एक कण बघ मी पण खाऊन बघ तू पण खाऊन बघ. मी सांगते ना तुला माझं ऐक जरा. मुरला जरासं खाऊन बघ चिमटीभर. ऐको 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 खायचा चांगला रे आधीचा की आताचा आंबट गोड लागतात. बघ खाऊन बघ. तास चिव झाले. वावच्या पलीकडे लागतात. लय भारी. भाय भाय आणखी थोड्या दिवसांनी मस्तच लागेल. माका असलो एक गोळं बनवून ठेव. चालेल. डेंजर काम केलं. अरे मामा आ गया. ए मामा पाणी नाही देऊ सांग. दिलोय मी कबाट बाबा हात अमेरिकेसून इला. बसून घे गाजो तुझं. दिवाळी कामा केलं हे देऊ चांगले नाही. हे तुझं काम चालू चिचेचा आंबाटा. गणपी ए मामा तू आधी पाणी भुतूर जा. इलय मी भोतूर नाही माझी आमची दगडे सासरू बसलो आमचं. कोण तू सासरू आमचं गेले नाही. आता जाऊचं. मग थांब आधी. ए आधी येऊया मामा इल हात धुणे त्यानंतर आमच्याकडे लग्नाला यायचं हा. काय आमच्याकडे लग्नाला यायचं हा. लग्न आहे तुझ्याकडे. हो. वा आता सगळी लग्न सराई चालू आहे ना. ह्याचं लग्न त्याचं लग्न. मग नाचणार नाही. नाचलंस तुम्हाला का येत नाही की नाच पण आपली कला पकडते. काय आपली कला कोणाला दाखवायची नसते. काय मोठी कला तुझी. काय मोठी कला.
कवग्याचं लगीन बघलाच असताला हम्म. सगळ्यांनी बाबलो नी वर्षात काय नाचली तर मित्रांनो अशा प्रकारे मस्त चिचेचा आंबाट झालेला. आम्ही टेस्ट करून आणि ह्याका काय लिया हम्म. तेच तू पुन्हा गेलं तोंडावरनं ते दिसता. तोंडात कसं दिसत मी चिप्स खाल्लोय. हिला ऐकून तर मी टेस्ट साठी देऊ शकतो टेस्टसाठी. टेस्ट साठी पण मला आंब्याची गोड पण भेटतील. हम्म. आंबो खाया तसं पण ही नसतं. बघल्यावर कोणतरी म्हणून जवळचं लोक येणार आता व्हिडिओ बघून ना व्हिडिओ बघून पुणग्याकडे हा. किती तुझ्याकडे आमटाचे गोळे हम्म. असतले बनूचे ते वेगळे पण असतले पासा हम्म. किती मेल्या. किती मेलं हम्म. रे देवा बघलं ला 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 तो आमटा गोळ काय सारखंच वाटतं आता काय ग पुष्पाताई जेवायला काय बनवलंस. कशीच गेली बघ ती का जेवणाचा ते का थांब बी मनाची. मी थांबणार नाही जाणार आहे घराकडे जेवण केलेलं पण एक मनाची पद्धत असतात आपण जेव नाही. इथे भजी करूया छ्या, कांदा भजी करू माझं आता घराकडे जेवण आता काय बघतं. आता बघशील तर काय व्हिडिओ कळाला ना तसाच गेलं तसं रिटर्न. चालू आहे व्हिडिओची गोष्टच नाही आपण गेलंच तसा सांगितलंच. रोज जेवायला जेवण आता घराकडे करतोय मी संध्याकाळी जेव घराकडे बनवलेला आणि माका कामा पण आता मुंबईत जाऊचं म्हणजे सगळी कामं करून जाऊचे. तू मोठो बिझनेस हो मग तसं समज पण जाऊचा. तर काय काय पदार्थ त्याची लिस्ट तुमका व्हॉट्सॲपवरच मिळत. त्याचे रेट्स पण तुमका व्हॉट्सॲपवर मिळतील. हां पार्सल आता मी नेतो आहे. हे बघा इथे पॅक करून ठेवलेलं आहे. आणि आता मी आता चाललो आता घरी. चला दमाक मापक झाला. मध्ये जरा पाठ दाखवला म्हणा जामच गडबड चालू होती दी. नको आता टकलीवर नको आता असा दी खांदेवर. चला त्याच्यात मग काय टेप लावलेला आहे तर उघडून दाखवलं असतं. मसाला विसाला सगळा ना. ओके सगळं आहे. चला. वडापीठ फिश मसाला हां वडापीठ फिश मसाला आणि फिश हळद हळद बस एवढंच आहे माझ्याकडे सामान. म्हणजे त्याला हवं तेवढंच तेवढं आमका त्याने तेवढीच ऑर्डर तिकडे होती मुंबईत लागणार होती ती आम्ही नेत आहोत. इथेच थांबूया भेटूया पुढच्या भागात अशीच मजा मस्ती घेऊन. तोपर्यंत बाय बाय. पुढच्या भागात मी असन की नाही माहीत नाही कारण की मी चालले मुंबई कधी येणार तो पण मला माहीत नाही. आणि ह्या गावात त्यामुळे आता पुढच्या भागात बघूया काय दिसता तुमका बघूकता. चालेल चालेल आता बहुतेक तुमका लग्न बघूक मिळणारच. बरीच लग्न दरवर्षी लग्नाचे व्हिडिओ मी टाकीत नाही पण मोफत ते आता कोणाक ढकलूचे लागतात. मंगळाष्टका मनाची असली तर लग्न केलं लागत. हां आणि कोणाक जर मंगलाष्टका म्हणणारा माणूस व्हाया असतात तर तर आमच्याकडे अवेलेबल आहे. तर उलटी सुलटी मंगलाष्टका म्हणतात. चला मित्रांनो इथेच थांबूया भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय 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 बाय.